हाय फ्रेंड्स, मी तेजश्री आणि तुम्हा सर्वांचं माझ्या तेजश्री किचनमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज मी तुमच्यासाठी खूप छान अशी उकडीच्या मोदकची रेसिपी घेऊन आलेली आहे. आणि फ्रेंड्स, आपले मोदक तयार करताना आपली पारी जी आहे ती एकदम परफेक्ट अशी यावी किंवा आपली पारी जी आहे ते मोदक बनवताना तुटू नये, त्यासाठी एक खास वस्तूचा वापर करून आज मी हे उकडीचे मोदक जे आहेत ते बनवलेले आहेत. तर ते कसे बनवले ते आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, सारण तयार करण्यासाठी इथे मी पॅन गरम करत ठेवलेला आहे आणि त्यामध्ये 1 चमचा तूप घालणार आहे. तूप व्यवस्थित असं वितळून घेणार आहोत. आणि इथे मी 1 कप ओला नारळ जो आहे तो किसून घेतलेला आहे आणि आता तो घालणार आहोत. आणि आता या नारळाला आपण 1 ते 2 मिनिटं छान असं परतून घेणार आहोत. आता 2 मिनिटं आपलं खोबऱ्याचा जो किस आहे तो छान असा भाजून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये अर्धा कप गूळ घालणार आहोत आणि गूळ असा व्यवस्थित असा मिक्स करून घेणार आहोत. तर इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे. जर तुमच्याकडे गूळ पावडर नसेल तर तुम्ही गुळाची ढेप जी असते ती सुद्धा कट करून घातली तरी चालेल. आणि गूळ आता आपल्याला व्यवस्थित असं याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. तर आता आपला गूळ जो आहे तो खूप छान असा खोबऱ्यामध्ये मिक्स झालेला आहे. आणि आता आपण सारणाला छान अशी चव यावी त्यामुळे 1/4 टीस्पून विलायचीची पावडर आहे ती घालणार आहोत. आणि आता हे सर्व पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. जर फ्रेंड्स तुम्हाला हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये ड्रायफ्रूट सुद्धा घालू शकता, पण मी फक्त खोबऱ्याच्या किसापासूनच बनवणार आहे त्यामुळे मी घातलेली नाहीये. ते ऑप्शनल आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही याच्यामध्ये काजू बदामचे छोटे छोटे तुकडे जरी करून घातले तरी चालेल. आणि आता आपण याला 2 मिनिटं छान असं मिक्स करून परतून घेऊया. तर आता आपलं सारण जे आहे ते तयार आहे. आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ जे आहे ते बारीक करणार आहोत. तर आपण जेव्हा मोदक बनवतो त्यावेळेस ते काय होतात, कधी कधी तुटतात. तर तसे तुटू नये त्यामुळे आपण त्याच्यामध्ये 2 चमचे साबुदाणा घालणार आहोत. तर इथे मी अशा प्रकारचा छोटा जो साबुदाणा आहे तो घेतलेला आहे. तर मी 1 कप तांदळाच्या पिठासाठी 2 चमचे छोटावाला साबुदाणा घेतलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं तांदळाचं पीठ घालणार आहोत. तर इथे मी पीठ आधीच बनवून ठेवलेलं आहे, पण साबुदाणा लवकर बारीक होत नाही त्यामुळे त्याच्यामध्ये मी थोडंसं तांदळाचं पीठ घालून साबुदाणा व्यवस्थित असा बारीक वाटून घेणार आहे. तर आता आपलं सारण जे आहे ते झालेलं आहे. आता आपण तांदळाचं पीठ वाफवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी 1 कप पाणी घेतलेलं आहे आणि पाणी आता छान असं आपण उकळून घेणार आहोत. तर 2 चमचे पाणी मी जे आहे ते थोडंसं वाढवलेलं आहे, कारण का आपण साबुदाणा सुद्धा घेतलेला आहे त्यामुळे 1 कप 2 चमचे असं मी पाणी घेतलेलं आहे. आणि आता हे पाणी आपण छान असं उकळू देणार आहोत. तर आता पाणी जे आहे ते खूप छान असं गरम झालेलं आहे. आता आपण याच्यामध्ये तांदळाचं पीठ घालणार आहोत. आणि आता आपण गॅस बंद करून घेणार आहोत. तर फ्रेंड, याच्यामध्ये मी साबुदाणा आणि थोडंसं तांदळाचं पीठ बारीक केलं होतं ते सुद्धा घालणार आहे. आणि आता आपण हे सर्व व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर आता आपलं पीठ जे आहे ते व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता आपण याला 5 मिनिटं झाकून ठेवणार आहोत. तर फ्रेंड्स, 5 मिनिटं झालेली आहेत. आता आपण हे पीठ जे आहे ते मळून घेणार आहोत. तर त्याला मी एका ताटात काढून घेणार आहे आणि आता आपण याला गरम गरमच मळून घेणार आहोत. तर फ्रेंड्स, याच्यामध्ये मी
1 चमचा तूप घालणार आहे आणि आता आपण याला छान असं घट्टसर मळून घेऊया। तर फ्रेंड्स हे पीठ जे आहे ते आपल्याला एकदम गरम गरम असं मळून घ्यायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला छान असं मळता येतं। तर तुम्ही बघू शकता आपले पीठ जे आहे ते खूप छान असं चिकन असं मळत आहे किंवा त्याला खूप छान असं टेक्स्चरही आलेलं आहे। तर आता आपण याला छान असं मळून घेऊया। तर फ्रेंड्स याच्यामध्ये मी वरतून एक्स्ट्रा अजिबात पाणी वापरलेलं नाही, जेवढं आपण वाफवताना घेतलं होतं तेवढेच पाण्यात आपलं पीठ जे आहे ते छान असं मळून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता। तर आता आपण हे मळलेलं पीठ जे आहे ते एका बाउलमध्ये काढून घेऊया अशा पद्धतीने। तर आता आपण याच्यातलं थोडंसं पीठ जे आहे ते काढून घेणार आहोत आपल्याला पारी बनवण्यासाठी। तर आता मी याच्यातलं थोडंसं पीठ काढलेलं आहे आणि आता बाकीचं पीठ जे आहे ते छान असं झाकून ठेवणार आहे, जेणेकरून ते गरम राहावं। आणि आता हे छान असं आपण गोल करून घेऊया, त्याला असं छान असं प्रेस करून घेऊया आणि त्याला व्यवस्थित असा पारीचा आकार देऊया। जर फ्रेंड्स आपल्या हाताला जर थोडंसं चिटकत असेल तर आपण तुपाचा वापर करून सुद्धा पारी तयार करू शकतो। तर फ्रेंड्स मी हाताला थोडंसं तूप जे आहे ते लावून घेतलेलं आहे आणि आता आपण याची छान अशी पारी तयार करून घेऊया। तर फ्रेंड्स मी अशा प्रकारे आपली पारी जी आहे ती तयार करून घेतलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये थोडंसं सारण घालणार आहोत अशा पद्धतीने। आणि आता आपण याला छान अशा कळ्या बनवून घेणार आहोत अशा प्रकारे। आणि आता आपण याला छान असं फिरवत फिरवत याच्या कळ्या ज्या आहेत त्या बंद करून घेणार आहोत अशा पद्धतीने। अशा प्रकारे घुमवल्यामुळे त्याच्या कळ्या ज्या आहेत त्या छान अशा तयार होतात, हे पहा। आणि आपण त्याच्या कळ्या ज्या आहेत त्या अशा प्रकारे फिरवून घेऊया। तर फ्रेंड्स आपला मोदक जो आहे तो तयार झालेला आहे। तर मी अशा प्रकारे सर्व मोदक जे आहे ते बनवून घेणार आहे। तर फ्रेंड्स आता मोदक जे आहे ते आपण उकडून घेणार आहोत। तर त्यासाठी इथे मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे आणि आता हे आहे स्टँड। आता आपण याला तूप लावून घेणार आहोत, जेणेकरून जेव्हा आपण मोदक काढू त्यावेळेस ते छान असे पटकन निघले जातात व प्लेटला जे आहे ते चिटकत नाही, त्यामुळे आपण त्याला थोडंसं तूप लावून घेणार आहोत अशा पद्धतीने। आणि आता आपण याच्यावर स्टँड ठेवून देऊया आणि आता आपण याच्यावर मोदक जे आहे ते ठेवून देऊया। तर फ्रेंड्स आता आपण मोदक जे आहे ते ठेवलेले आहेत। आता आपण हे झाकून 10 ते 15 मिनिटं मध्यम फ्लेमवर वाफवणार आहोत। तर फ्रेंड्स 10 ते 15 मिनिटं झालेले आहेत, आपले मोदक जे आहेत ते तयार आहे। तर त्याला मी एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेत आहे। तर फ्रेंड्स तुम्ही बघू शकता आपले मोदक जे आहेत ते किती सुंदर आणि एकदम परफेक्ट असे तयार झालेले आहेत, एकदम मस्त। तुम्ही बघू शकता एकच नंबर, वाव। फ्रेंड्स खूप सोपी रेसिपी आहे व खूप छान आहे आणि तुम्हाला एकदम सोप्या पद्धतीने मी सांगितलेली आहे। तर फ्रेंड्स आपले मोदक जे आहेत ते तयार झालेले आहेत। तर त्याला छान असं आणखीन थोडंसं लुक देण्यासाठी इथे मी केसरचं दूध तयार केलेलं आहे आणि आता आपण हे दूध जे आहे ते मोदकवर घालणार आहोत अशा पद्धतीने। तर फ्रेंड्स अशा प्रकारे आपले उकडीचे मोदक जे आहेत ते तयार झालेले आहेत। तर फ्रेंड्स तुम्हाला ही माझी रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये सांगा। जर आवडली तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा। भेटूया पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय।